हाय, पार्टीला निघालेत? चला तर मग. पण कसं या अशा सिंपल ड्रेसमध्ये? बिलकुल नाही, हा तर एकदमच सिंपल वाटतोय. बघायचंय मॅजिक? थांबा दाखवते. 2 मिनिटात तयार. हे तयार व्हायला तुम्हाला काहीच वेळ नाही लागत. हे जो कुर्ता आहे हा लॉंग रॉ सिल्कचा कुर्ता आहे. खाली सिगरेट पॅन्ट घातली अँकल लेंथ आणि वर हे जॅकेट. अँड आय एम रेडी फॉर द पार्टी. पार्टीला जायला काहीच प्रॉब्लेम नाही. असे काही ड्रेस तुम्ही घालून गेलात आणि ॲडिशनल जर का काही गोष्टी अशा कॅरी केल्या आणि तुम्हाला ऑफिसमधनं परस्पर कुठे निघून जायचं असेल तर हे इझिएस्ट वे आहे तुमच्या सेमी फॉर्मल लुकला थोडंसं फॉर्मल लुक द्यायला, हो की नाही? आपण मागच्या भागात पाहिलंच होतं साड्यांमध्ये आपण कसं छान वेगवेगळे ब्लाउजेस घालून पार्टीवेअरला आणि फंक्शन्स अटेंड केलेले. पाहिलं की नाही मागचा एपिसोड? नसतील बघितला तर निश्चित बघा, तुम्हाला त्याचा नक्कीच जरूर फायदा होईल. हे पाहिलंत ना? हे जे काय जॅकेट मी घातलेलं आहे हे आपल्या घरगुती साडी, म्हणजे जी साडी मी 2दा-3दा ऑलरेडी नेसलेली आहे, वापरलेली आहे आणि त्याचा मला कंटाळा आला. त्याचा आम्ही हे जॅकेट बनवलं आणि माझ्या पेहरावामध्ये फरक केला आहे. तुम्ही हा एक रंग जॅकेटचा बघितलात आणि हा एक दुसरा आहे रंग. हेही जॅकेटच आहे, हेही साडीमधून बनवलेलं आहे. आता आपण जॅकेटचं लुक सांगितलं की जुन्या साडींमधनं किंवा 3-4 वेळा साडी मी वापरली आणि मला त्याचा कंटाळा आला आहे, त्यामुळे मी हे जॅकेट बनवलं आणि मी एक वेगळं लुक दिले. तेवढंच नाही तर तुम्ही ह्याच अटायरवर म्हणजे अशाच या पेहरावर तुम्ही दुसरा प्रकार काय करू शकता तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे दुपट्टे घेऊ शकता. हल्ली असे हे बनारसी ब्रोकेड दुपट्टे मिळतातच, त्यामुळे हे छान दिसतात तुमच्या या ड्रेसवर, अतिशय सुंदर आणि खुलून दिसतात. सो नुसतं जॅकेट हा एकच ऑप्शन नाही आहे तुमच्याकडे, तर दुपट्टा हा एक दुसरा ऑप्शनसुद्धा आहे की जे तुम्हाला पार्टीवेअरमध्ये आणि फंक्शन समारंभात तुम्ही हे अत्यंत चांगल्या पद्धतीने कॅरी करू शकता. मगाशी जसं आपण उल्लेख केला की आपल्या कपाटामध्ये एक असा न्यूट्रल ड्रेस की हा जो मी घातला आहे की हा गोल्डन ड्रेस आहे, म्हणजे क्रीम आणि गोल्डचं मिक्सचर आहे. ह्याच्यामध्ये जसं आपण जॅकेटचा उल्लेख केला, 2 वेगवेगळ्या प्रकारची जॅकेट्स दाखवली, एक ब्राईट बनारसी दुपट्टा दाखवला, आता एक गंमत दाखवते. हा बघा, हा एक असा नेटचा फॅन्सी लेसी सुंदर दुपट्टा आहे. त्या दुपट्ट्याचा कलर पण फारच सुरेख आहे. हा पहा, हा नुसता अंगावर घेतला, कुठेही लुक तुमचं एकदम बोल्ड लुक पण नाही झालं आहे, पण इतकं सुंदर दिसतो. आणि त्याच्यामध्येच तुम्ही जर का दुसरा दुपट्टा जो थोडासा सटल आहे तो घेतला तर तो कसा दिसतो. दोन्हीमधले फरक पहा, पण दोन्ही दिसायला आपापल्या जागेवर अत्यंत छान दिसतात. अँड देन यू आर रेडी फॉर द पार्टी. हा जो ड्रेस मगाशी मी उल्लेख केला त्याच्यावर मी वेगवेगळे प्रकार दुपट्ट्यांचे दाखवले आहेत. हा आहे सॉफ्ट नेट आणि त्याला लेस लावलेली आणि मध्ये सगळ्या बुटीज केल्यात एम्ब्रॉयडरीच्या. हा आहे आपला क्रश बांधणी कोटा सिल्क दुपट्टा आणि हा आहे बनारसी हेवी ब्रोकेड दुपट्टा. म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही चांगल्या पद्धतीने या अशा ड्रेसेसवर डेफिनेटली घेऊ शकता आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतात. फंक्शन्सला जाण्यासाठी आपण कशा कशा प्रकारे आणि काय काय वापरू शकतो आणि कसा काय त्याचा वापर करू शकतो हे याचा उल्लेख केला. कसा काय केला तर हा जो ड्रेस मी घातला आहे जो त्याला अँकल लेंथ सिगरेट पॅन्ट आणि स्ट्रेट कुर्ता आहे, ह्याचा रंग आहे गोल्डन, क्रीमिश गोल्ड. ह्या तुम्ही ब्लॅक रंग घेऊ शकता किंवा तुम्ही बॉटल ग्रीन घेऊ शकता, तुम्ही डीप नेव्ही ब्ल्यू घेऊ शकता किंवा ऑफ व्हाईट रंग घेऊ शकता. अशा रंगाचे तुम्ही ड्रेस बेसिक शिवलेत की त्याच्यावर तुम्ही वेगवेगळ्या रंगाची वेगवेगळ्या प्रिंट्सची जॅकेट्स घालू शकता किंवा तुम्ही दुपट्टाच त्याच्यावर घेऊ शकता, बनारसी ब्रोकेड किंवा सॉफ्ट नेट विथ द बॉर्डर, हायलाईट केलेले दुपट्टेस. ह्याचा वेगवेगळा वापर कमी खर्चामध्ये कसा होईल हे तुम्हाला मी प्रात्यक्षिक म्हणजे दाखवलंच आहे आणि मला निश्चितच खात्री आहे की तुम्हाला हे आवडलं आहे आणि तुम्हीही असंच अगदी उत्साहाने असं वेगवेगळ्या प्रकारचं घालण्यासाठी सज्ज व्हा आणि तयार व्हा पार्टीजला जायला.